मनमाड शहर गेल्या अनेक वर्षापासून जिथे सामान्य महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित होते, ज्या ठिकाणी महिलांची पाण्याचे हंडे भरण्यात हयात गेली, त्याच मनमाड शहराला अचंबित करणारी एक गोष्ट येथे होत आहे. अंजुमताई कांदे यांच्या संकल्पनेतून आणि आपले लाडके आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून आपल्या शहरात पहिल्यांदाच माता भगिनींसाठी जलतरण तलावाची अर्थात स्विमिंग पूलची उभारणी आता होत आहे. चला तर बघूया. नवीन होणारे स्विमिंग पूल अतिशय सुंदर आणि प्रशस्त असणार आहे. इथे नवीन येणाऱ्या पिढीचे स्पोर्ट मध्ये करिअर हमखास घडू शकेल. एकाच छताखाली अनेक गोष्टी येथे साध्य होणार आहेत. त्यातीलच एक बाब म्हणजे या धकाधकीच्या आयुष्यात शरीराला स्वस्थ ठेवण्यासाठी जिम्नॅस्टिक्सची विशेष सुविधा येथे उपलब्ध होणार आहे आणि अल्प उपाहाराचा आस्वाद घेण्यासाठी त्याला संलग्न असा कॅफेटेरिया देखील इथे असणार आहे. मनमाड शहराचा चेहरा मुखडा आता बदलत आहे. महिलांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहणाऱ्या अंजुमताई कांदे यांच्या स्वप्नातील सुशोभित सुंदर आणि प्रगतिशील मनमाडचे नवे चित्र आता जनतेसमोर येत आहे आणि अंजुमताई यांच्या कल्पनेतून या जलतरण तलावाचं नाव असणार आहे राजमाता जिजाऊ जलतरण तलाव मनमाड. महिलांच्या प्रगतीसाठी भाऊ त्यांचा सक्षम आहे. प्रश्न अनेक, उत्तर एकच. सुहास अण्णा कांदे आहेत.